एक प्लेट दोन आणि ह्याची तुम्ही बघाल ना साईज. मम्मी जरा जवळ ये जरा. सुरुवातीला बघा आपण साईडला करूया. सर्वांना नमस्ते आणि गुड मॉर्निंग. आजचा परत आपला सकाळचा नाश्ता आहे घावणे चटणी. बघा इकडे घावणे ठेवलेले आहेत आणि 3 प्लेट ऑलरेडी गेलेले आहेत आणि इकडे एक्स्ट्रामध्ये ठेवलेत. 3 माणसांना 3 बाकीचे ठेवलेत. सिल्वर चेकआउट झाला सकाळी. झाडांना पाणी घातलं, पाणी वरती चढवलं, हे सर्व काम आम्ही केलं. कारण इकडे घावणे म्हणतात बघा. व्हेरी गुड. काकी अजून लागणार आहे? हातात येतात. ओके. आज मी तुम्हाला काहीतरी स्पेशल दाखवणार आहे जे माझंही फेवरेट आहे, गाजलचंही फेवरेट आहे आणि आय गेस 50% आपल्या व्ह्युअर्सही फेवरेट असेल. फक्त नजर इथे आणि इथे नका करू, नजर इथे फिरवा जरा. हे बघा इकडे काय आहे तुम्हाला जरा उजेडात दाखवते. बघा कसं एकदम मस्त फ्राय होते. काय मस्त वाटतंय? मी घाबरली होते. काकी एक पण बाद झाला ना? मस्त एकच आता बाद झाला. आता गॅस बंद करूया आपण. आणि हे असं ऑर्डरवर मिळणार आणि मिनिमम 2 पीस तरी घ्यायला पाहिजे तुम्ही. मिनिमम 2 तरी घ्यायला पाहिजे. तर ते एकाला आणायला किती लांब जाऊ मी, कारण हे लोकली असे देत नाही पटकन. आणि अगोदर सांगायला पाहिजे तर पटकन देणार. इथे बघा चिकन पण फिश पण, चिकन पण फिश पण आणि काय मसाले पण आहे, तेल पण, पापड पण. बापरे सर्वच आहे, सर्व पाहिजे आज. तर इकडे तुम्ही बघू शकता. मी जर असं ना गाजल तर हा कॉम्बिनेशन मागवला असता. A1 फुल आपली चिकन थाली पण आणि त्याच्याबरोबर पण असं मला फ्राय लेग पीस असते ना तरी मी खाल्ले असते एवढे. ह्याच्यात आता त्यांनी भात नंतर मागवलाय. ठीक आहे, चमचे टाकले. चला काकी जाऊया. चला आता आपलं टँकर आलं आहे. आपलं पाणी दाखवतो. पाणी एकदम संपलेलं आहे म्हणून टँकर आम्ही परत मागवायला लागतो आम्हाला. रूम्स पण सर्व क्लोज आहेत. ओके. पाणी पूर्ण खाली आहे बघा. पाणी आता पाठी भरला जाईल टँकरचा. आणि तुम्ही विचाराल की मग तुमची बोरवेल आहे जी समोर आहे बघा, मग त्याचं पाणी काय? बघा बोरवेलचं पाणी येतो पण एवढं पुरत नाही की आपल्या सर्व गेस्टला पुरेल. बोरवेल आमच्यापुरती आणि एक्स्ट्रा 2-3 माणसं असे तर पुरलं असं पाणी. पण आपले जर एवढे 10-12 गेस्ट आले, 15 पण कधी कधी गेस्ट होतात, 12-8 नेहमी चालू असले तेव्हा पाणी पुरत नाही. आणि जो ग्रामपंचायतीचं पाणी येतं तो पण ऑन अँड ऑफ येतो, कधी कधी येतो, कधी कधी येत नाही. बरोबर ना? ते म्हणतात बोरवेलचं पाणी पुरतं की नाही मग तुम्हाला? नाही म्हणजे बोरवेल आहे ना असं म्हणतात, तर ते पुरत नाही. हां. आणि इकडे बघा माझी एडिटिंग पण चालू आहे. आता मी जरा टायमर लावतोय. पाणी आलं वरती, अर्धी भरली. त्यासोबत वरती पण चढवायचं. वरती बघा सर्व क्लिनिंग प्रोसेस चालू आहे. सर्व टॉवेल, बेडशीट, ब्लँकेट सर्व धुतले आहेत आणि गादी पण सर्व पुसली आहे बघा. ओके. हे सर्व काकी पाठचा रूम पण केला साफ. ओके. आणि पाठी तुम्ही इथे बघू शकता आपला टँकर इकडे उभा आहे बघा. तिकडे बघा पाणी पूर्ण भरून घेतलेलं आहे. आणि हे सांगायचं पाणी भरायचं रिझन परत सांगतो. आज चेकआउट झालं पण आज संध्याकाळीच परत गोल्ड सिल्वर पण बुक आहे आणि खालचे रूम पण आपले बुक आहेत. म्हणजे परत 3 दिवस आपले ऑल 4 रूम्स बुकड आहेत. अधूनमधून खरी ट्विन रूम राहिले तर राहिले पण असे सर्व बुक असतात. म्हणजे मिनिमम आपले 10, 12, 15 माणसं येतच राहतात. तर पाणी आपल्याला ॲडव्हान्समध्येच भरून ठेवायला पाहिजे ना तर आंघोळीचा प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून आम्ही बघा सर्व टाके परत भरून ठेवलेत. नमस्ते सगळ्यांना. आता बघा दुपारचे 1 वाजून गेलेत आणि आता ओमकार आणि मी मार्केटमध्ये चाललो आहे. म्हणजे आमच्या इथे नियर बाय जे मार्केट आहे जिथून आम्ही पालेभाजी वगैरे आणतो, भाजी आणतो, तिकडे आम्ही चाललो आहे. प्लस डीमार्टचं पण काम आहे ॲज युज्युअल. डीमार्ट आणि भाजी एक करायचीच आहे आपल्याला, कारण की आज आपल्याकडे गोल्डन आणि सिल्वर रूममध्ये बुकिंग आहे. टोटल 7 मेंबर्स आहेत आणि आपल्या ट्विनमध्ये पण बुकिंग आहे. तर तिथे पण किती 3 मेंबर्स आहेत. तर आता म्हणून आम्ही आता चाललो आहे सगळं सामान वगैरे आणायला. आणि ऊन बघा भरपूर ऊन आहे. तू घेतला नाही रुमाल बांधायला? हेल्मेट आहे ना. 1:30 वाजले. 1:30. चला पटकन जाऊ. बाय बाय. केवढा सामान आहे बघ. दिसलं काय? हो.
आम्ही सामानाला एक एक येते सामान देतो. मग ही सर्व भाजी शॉपिंग आहे. हा. हे सर्व भाज्या. उतर उतर चिपत. काकी बाटल्या घ्या. हे सर्व बघा गॅसची बाटल्या परत आणले सर्व दाखवतो आम्ही. काकी हे घ्या. उतर नाही उतर नाही पडणार. हा काकी आहे ते ठेवा वर. हे सामान आहे ते ठेवा आधी ही घ्या या. म्हणजे माझं ऍक्टिव्हा घ्यायचं डिसिजन राईट होतं. बरोबर. मी घेणार होतो कोणती ती स्पोर्ट्स बाईक कशा असतात ते घेणार होतो. त्यात राहिलं नसतं एवढं. एवढं सामान फक्त ऍक्टिव्हावर राहू शकतं. अजून डिक्कीत आहे काय? काय अजून डिक्की मध्ये काय आहे का? डिक्की मध्ये पण आहे. तुमचे वडे कसे चांगले फुगले पाहिजे ना त्याची सिक्रेट काय माहिती काय? साबुदाणे डिक्की मधून आणायचे. बरोबर. ते गरम गरम होतात अजून. जवळ ये. आणि त्याबरोबर तुम्हाला पापड लागतात ना थालीमध्ये द्यायला. 300 रुपये झाडू. चला आता पटापट तुम्हाला दाखवतो आम्ही डीमार्ट मधून काय आणलं. रोजच्या सामानात काय असतं? तांदूळ, साबुदाणे, शेंगदाणे, हे आलं, बटाटा आणि भाजीची एक पिशवी आतमध्ये गेली. आता बाकी काय रवा आणि ही मूग डाळ आहे. बरोबर. म्हणजे जसं जमतं तसं तसं आम्ही आणतोय. वरण लागतो ना. हा भजीसाठी बेसन लागतं तर आणि बेसन हे डबल बेसन आणलेलं आहे. हे पण बेसनच आणलंय बघा. आणि मीठ, लाल तिखट आहे, काश्मीरी लाल, तो तिखा लाल आणि आलं लसूणची पेस्ट. स्टॉकच आलाय. लसूण खूप महाग झाली आहे ना. आणि हे पण बाय वन गेट वन फ्री आहे सर्व. ठीक आहे. आणि त्याबरोबर हे बघा पापड एवढे लागतात. ते आम्ही एका ताटात एक पापड देतोय. तरी तुम्ही विचार करा पापड किती लागतात. आज 10 लागतील आपल्याला. आज नाही, आज 6 थाली आणि 8 खाल्लेत. 8 त्या दोघांना पकडले. 2 आणि वरती 6, 8 खाल्ले टोटल. 8 वेज थाली आहे. आणि इथे बघा नेहमीप्रमाणे नारळ 22 रुपयाला पडले. तर हे 9 नारळ आणलेत बरं. बघा म्हणजे 9-10 नेहमी असतातच प्रत्येक टाइमाला. आता मोजणं मी बंद केलंय कारण किती मोजणार मोजून. आणि बाटले आणले. हा आता होमस्टे साठी काय आणले? होमस्टे हे सर्व ऍक्च्युली होमस्टे साठीच आहे. पण स्पेशल ऍड ऑन काय आणले? आमच्या बाटल्या तर होतेच ना. ते काय होतात कधी कधी गॅसकडनं बाटल्या नुकसान होतात, तुटतात. तर आपण काय गॅसला सांगू नाही शकत. तरी तुम्ही सर्व गोष्टी केअरफुली यूज करा इथे. बरोबर. इथे बघा काकी जरा 1 मिनिट थांबा. आतमध्ये मीटिंग चालू आहे दोघांची. जास्त इम्पॉर्टंट आहे. हे बघा इकडे कसं आहे बाटल्या घेताना ते भरलेली बाटली जर पडली ना तर बाटली फुटते. बरोबर. टॉवेल तुम्ही डॅमेज करता. इस्त्री पण करू नका इथे येऊन. इस्त्री केला तर स्वतःचेच कपडे आत खाली ठेवा इस्त्री करा. तुम्ही बेडवर इस्त्री करू नका कारण एकाने एक चादर जाळली आहे. बेडशीट जाळली आमची. ती बेडशीट फेकण्यात बघा आम्ही तुम्हाला नाही सांगू शकत मग हे करायला. तुम्हाला लॉजिकली तुम्हाला समजलं पाहिजे की तुम्ही कसे केअर करता येते. आणि जर तुम्हाला असं बाहेर जायचे लग्न कार्य तुम्हाला तुमचे प्रेस करायचे इस्त्री म्हणजे इस्त्री करायचे कपडे तर इथे आमच्या इथे लॉन्ड्री पण आहे. लॉन्ड्री द्यायचं पण केअरफुली करा केलं तर. ठीक आहे ते झालं. आणि बाकी झालं आता तुम्हाला होमस्टे साठी काय आणले तर म्हणून बाटल्या एक्स्ट्रा आणले बघा. ऑलरेडी 24 पेक्षा जास्त बाटल्या आहेत. पण सेफर साईडला राहायला काय होतं माहितीये का? बाटल्या दिले ना रूम मध्येच राहतात, मध्ये परत येत नाही. हा मग ते आम्हाला समजत नाही. आणि तुम्हाला बिस्लरी लागली तरी तुम्ही घेऊ शकता. बिस्लरी पण स्टॉक मागवलेला आहे बघा पूर्ण. आता इथे बघा हे छोटे प्लेट्स मागवलेले आहेत. ऑमलेट साठी, एक प्लेट, सॅलड साठी 2. आणि ह्याची तुम्ही बघाल ना साईज. मम्मी जरा जवळ आहे जरा. ठीक आहे. तर पर प्लेटची प्राइसिंग पण दिली 79 म्हणजे 80 रुपये पकडायचे. पण एकदम छान आहे. कसं माहितीये का? ऑमलेट द्यायला किंवा काहीतरी फिश फ्राय एक्स्ट्रा मागितलं ते द्यायला, एक्स्ट्रा मध्येच द्यायला हे ठीक आहे. जरा कसं प्रेझेंटेबल वाटेल. तर 3-4 आणले. आणि नेहमी पापलेट फ्राय जास्त होतात आपल्याकडे. पापलेट फ्राय मागितले जातात. एक थाली 130 रुपीजला पडली बघा. 130. आणि डीमार्टचं ना स्टील खूप चांगलं आहे. खूप हेवी मटेरियल आहे. मटेरियल ताट बघाल ना तुम्ही तर एकदम हेवी वाटेल. मस्त छान वाटेल. असं हलका नाही वाटणार. शाईन तुम्हाला दिसते पण तुम्ही इथे येऊन जेव्हा तुम्ही हातात बघाल ना तेव्हा तुम्हाला माहिती पडेल मटेरियल किती आहे. तर अशी आम्ही 2, 3, 4, 6 घेतले. 4, 5 आणि 6. ठीक आहे. आणि त्याचबरोबर ग्लासेस घेतले बघा. 5 ग्लासेस आणलेत. 5 का 6 आणले होते? 5च आणले. एक ग्लास 50 रुपीज. त्याचे पण तुम्ही जेव्हा हातात पकडाल ना तर नॉर्मल ग्लासेस नाही आहेत, हेवी ग्लास आहेत. ते झालं हे बघ. आणि त्यासोबतच हेवी स्पून पण हेवीच आहेत बघा. म्हणजे हलके फुलके चमचे नसतात. हे डिझायनर आहेत
आणि जे लास्ट व्हरायटी आहे कितीला पडते 100 रुपयाला सापडले. स्पून कमी कसे झाले? स्पून पण कमी पडतात. काय होतं माहिती का, ताटात आपले जातात, मग कधी आमरस मागतात एक्स्ट्रा मध्ये किंवा काय मागतात किंवा स्पून वेगळे लागतात, तर ते धुवायला जातात, मग आपल्याला फ्रेश हातात लगेच नसतात हातात, म्हणून आपण एक्स्ट्रा आणून ठेवले. एवढे पास झाले, त्याच्यावरती लागणार नाही. आणि इथे बघा हे चमचे ठेवायला इथे हे घेतलेले, काकीने सांगितले आणायला चमचे. घरी किचन, आमच्या किचन मध्ये ठेवण्यासाठी घेतले, स्पून ठेवण्यासाठी, स्पून होल्डर. कारण की आम्ही ना ग्लास मध्ये ठेवतो ना, तर तो एक चमचा थडा ते ग्लास पडतो कधी घाई मध्ये, एकदम पटापट काम असतं ना जेवण वाढताना. मला वाटतं आपल्यासाठी डिमार्टने आता पास लॉन्च केला पाहिजे. काय पास. आता तुम्हाला आजचा पण रोजचा दिवस आहे, पण रोजच्या दिवसापेक्षा आज जरा वेगळं घडलं. इकडे काय झालंय, आमचे सकाळचे 2 हेल्प तर आले, पण रात्रीचे 2 हेल्पर्स त्यांना काही कारणामुळे सुट्टी घ्यावी लागली. त्यांच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे ते आले नाही. आणि कंडिशन सांगतो, गोल्ड पण बुक आहे, सिल्वर पण बुक आहे, खाली ट्विन 1 पण बुक आहे, म्हणजे बुक ऑलमोस्ट सर्व रूम्स आहेत. आणि सर्वांना जेवायला पण डिनर हवं आहे, तर जेवण बनवायचं आहे आणि जेवण सर्वांना सर्व पण करायचं आहे. आणि त्या दोघांमध्ये आम्ही दोघंच आहे आता इथे, आणि मम्मीला एक जेवण बनवायला हेल्प आहे, बाकी कोणच नाही. अशी पण सिच्युएशन येऊ शकते बघा, म्हणजे. आणि हे पीक सीझन मध्ये डिसेंबरच्या एंडिंगला आहे आपण. ठीक आहे, सध्या आता त्यांना काय पाहिजे आपण सर्व दाखवूया. आजची गडबड पण मी तुम्हाला दाखवतो, कशी जेवण वाढायची, घेऊन जायची किंवा काय करायची गडबड होईल बघा. चहा किती पाहिजे? ओके, राहू दे, गरम आहे ना, थर्मस मध्ये दिली आहे. 7 आणि त्यांना बिस्किटचा पुडा पण हवा होता खायला. ठीक आहे, चालेल, मी घेऊन जातो आता. हे बापरे, वजन आहे चांगलाच. इव्हनिंगची वेळ बघा किती मस्त वाटते बघा, शांत आहे. आई शपथ डायरेक्ट चला, आता एक निर्णय आम्ही घेतला आहे की आपल्याला जेवण आता इथेच वाढावं लागणार, कारण आम्ही दोघांना पॉसिबल नाही होणार सारखं 8 थाल्या वरती खाली करायला. 8 थाली तर समजा दिली आम्ही, पण कसं असतं, परत काय ना काय पाहिजे असतं, एक्स्ट्रा पाहिजे असतं, पाणी मागतात, ग्लास मागतात, म्हणजे हे सर्व रिक्वायरमेंट. एक तरी हेल्प असते ना, एक तरी हेल्प तरी आम्ही जेवण दिलं असतं. मग आता काय करतोय, इथे काहीतरी चेंजेस करणार आहे मी. सर्वात अगोदर काय करूया, हे जे पहिलं भरून ठेवूया सर्व. ठीक आहे, सुरुवातीला बघा आपण साईडला करूया, कोपऱ्यात लावून ठेवूया, कोपऱ्यात. सेकंड आहे हे आपलं कोपऱ्यात लावूया. म्हणजे आता आपले दोन्ही टेबल आपण आतमध्ये घेऊ. टेबल नंबर 1, टेबल नंबर 2. आता उघडून बघूया जागा किती होते आपल्याला. थोडंफार चेंजेस केलेच पाहिजे, कारण लोड वाढला, माणसं कमी झाली तर आपल्याला पण सोयीस्कर सर्व केलंच पाहिजे. आता काय करू, तिथे पाहायला लागेल, मग हा एक ट्रे जरा आतमध्ये ठेव, आतमध्ये ठेव, नंतर ते खाली होणार. होय, हे सर्व बंद का करतो, कारण इव्हनिंगची वेळ मी तुम्हाला बोललेलो, हाफ एन आवर 1 आवर नाही, ते थोडेसे मच्छर होतात, मग रूम बंद ठेवायचे. आता नेक्स्ट काय वरतून मी चेअर आणतो, आणि या रूम साठी ना छोटे चेअर आणले असे, म्हणजे त्याला साईड वाले नाही घेतले ना तर ते अजून स्पेस घेणार. हे कसे आपले लावले की झालं, हलके पण बसायला पण चांगले आतमध्ये टाकायचे. 4 माणसं बसली, अजून 2 माणसं बसली की 6 माणसं झाली. होय, हे बघून आता अजून एक काहीतरी चेंज करतोय, तुम्हाला आवडते का बघा. तर आता हे ट्रेच आहे ना, ट्रे बघा आपलं ते कुठे ठेवलं बघ, हे बघा. आणि हे काय ट्रे फटाफट खाली होणार, बाटल्या खाली होतात लगेच, बाटल्या पार्सल होते. ह्याच्यातले आता 2-2, 3-3 बाटल्या ऑलमोस्ट पार्सल झाले, ते फटाफट हे संपवायचे. पहिला ट्रे हे संपवायचे. ठीक आहे, त्यानंतर आता इथे जागा झाली आहे ना. होय,
जर असे कमी असेल तर असे पण कोपऱ्यात बसू शकतो. असे पण बसू शकत. म्हणजे 6 माणसं बसणार आहेत ना. 6 माणसं आपल्याला यायला जायला प्रॉब्लेम होणार. होय. म्हणजे असे चेंजेस करून बघतो मी पहिले. ती पण ह्याच्यात झाली खुर्ची. हे असेच छोट्या खुर्च्या पाहिजे इकडे. होय. बरोबर. तर हे असं आहे ना, आपण हे काम करूया. झुला एका बाजूला कर. तुला एका साईडला करतो, इथे करतो. हा कोपऱ्यात कर. बरोबर आहे ना. जाऊ दे अजून. जाऊ दे? बस बस. झालं. हा ते काय मला बसण्यापुरताच ना. ही खुर्ची जरा इथे ठेवूया. हा राहू दे. राहील ना खुर्ची. हा, त्या जाईल. खुर्ची खाली घेऊया. नको खुर्ची खाली राहू दे तशीच. मी म्हटलं एकटा एकटा काय करतो. ते फोल्ड केलं. गडबड झालं होती. आणि तुम्हाला सांगू तर काजल तिकडे काय करते, काजलचं पण पाणी आलं टायमिंगवर. पाणी राजांची पण गडबड लई जोरात चालू झाली आहे. बाटल्या बिटल्या भरायचे पाणी आलं आता. आज पाणी संध्याकाळचं आला. हे बघा, हे पण तुम्ही आपले नवीन बाटल्या पण सर्व भरून ठेवले बघा. नवीन बाटल्या सर्व घासून स्वच्छ धुवून भरून ठेवले आहेत. ओके, ते झालं. आणि बाकीचं सर्व आटवायचं असतं. त्यानंतर मग जेवणाची तयारी करायला लागणार आहे. होय. ठीक आहे. आज भाजी कोणती बनवायची काजल? परसबी आणि परसबी, मेथी, परसबी, मेथी, लालवाट, मटकीची भाजी. मटकी बटाटा रस्सा भाजी. ऐकलात? फक्त ऐकायचं, लगेच कामाला सुटायचं तिकडे. हा थांबायचं नाही. आता घाई चालली आहे. हे काम म्हणजे एकदाच खटपट. नंतर मग समजा इन फ्युचर काय होतं तुम्हाला खरं सांगतो, नाश्ता असो जेवण असो ना, होय. वरती खाली करताना ना जरा दमायला होतं. होय. ठीक आहे. आणि ते पण पहिले बोलत होते ना तू किती वरती खाली करशील. आता आधी असं तिकडे बोलवायला. जा, तिकडे जा. हा हा. हे तिकडे जा. ओके झालं. म्हणजे इथे पण येऊन तुम्ही वेटिंग करू शकता. वेटिंग जेवणासाठी वेटिंग इकडे. बरोबर बरोबर काजल? बरोबर. लाईन लागणार आहे इकडे. पहिलं वेटिंगला बसून घ्या, सीट बुक करा इकडे. झालं आता. झालं आता. चला. इकडे दाखवतो. आता इथे जरा आता मी पाणी भरते. आता काय हे जरा करायचं? साफ करून घेतो पहिलं. ठीक आहे. हे इथेच ना. हा झाडू तो दे तिथे. ना, झाडू. बघा, सांगितलं होतं कोण नाही वरती खाली करायला. चहापासून सुरुवात होते. होय. हे कोणते दिवस आठवले? पहिले मार्च मध्ये जेव्हा नवीन सुरुवात केली तेव्हा. बुकिंग केली होती ना तेव्हा. होय. आणि त्यासोबतच आता इथे बघा झाडू घेतलाय. हे सगळं व्यवस्थित पुसलं पाहिजे. म्हणजे कसं जेवताना साफ वाटला पाहिजे ना होय. ते. आणि खाल्लं झाडू मारून घेतला. जरा भाजी बिजी पुसून घेऊया दिवाळी एकदाच. म्हणजे क्लीन वाटेल सर्व. बरोबर ना? होय. माझं झाडू बिडू पुसणं म्हणजे एकदम सर्वीकडनं. मी थोडा थोडा नाही करत कधीच. बरोबर ना? मी सर्व घेतलं पाहिजे. काम एवढा सुंदर झालंय ना. मग तर कट टू कट काम झालं. तर इथे बघा उदाहरण देतं. आता हे आलं स्मूथली आलं बघ. होय. जरा पण वरती खाली झालं असतं तर अरेंजमेंट हे झाली असती. बरोबर. ओके. पण आज सगळी गावातली मच्छर आमच्या घरी आहेत. कारण आपण आज चेंजेस करतोय सर्व. हो. म्हणून गुड नाईट लावून ठेवलेत बघा सर्वीकडे दोन्ही रूम मध्ये. आता तिकडून सर्व कामगार एकदम हेवी ड्युटी आहे. होय. एक खुर्ची नाही पकडली हातात मी. होय किती पकडले. 3 खुर्च्या आता. 3 खुर्च्या. 3 खुर्च्या एक टेबल. फक्त एक टेबल उचलायला इकडे हे होईल, जीव जाईल. होय. चला या तुम्ही पण आतमध्ये या. आता नवीन सिटिंग अरेंजमेंट बघायला या. ओके. 3 टेबल आणले मी इथे. हा. हे जरा पुसायचं आहे ना. होय लादी पुसायची आहे. जरा ओढ बघतो. बस बस बस. 2 in 1 काम झालं. हे पण काम झालं. हा. बघा जेवढे ते छोट्या खुर्च्या आहेत ना सर्व मी इथे आणले. आणि आपले 3 फोल्डिंगचे जे मुंबईहून आणले होते ना ते टेबल इकडे आणि सर्व खुर्च्या इकडे. एक ग्रीन चेअर बघा कुठेतरी खाली वाटतं. वरती असेल वाटतं. टोटल 4 ग्रीन आणि 4 हे होते ना सेट आपले. ओके. आता काय झाडून लादी करून गेल्यावर तुम्हाला अरेंजमेंट दाखवतो. आता इथे मम्मीचा रिव्ह्यू घेऊया. इथे कसं वाटतंय बसायला? इकडे मस्त वाटतंय बसायला. मी इकडे पण दुपारची झोपू शकते हवेवर. इथे पण बसू शकतात. इथे पण बसू शकतात. आता आम्ही ट्राय करू की सर्वांनाच इथे घरातच. इथे हॉल पण बघा मोठा दिसायला लागलाय.
इथे सर्वांना जेवण द्यायचा आम्ही प्रयत्न करू. पण पहिले तुला आपले माणसं सांगत होते ना हो की खाली जेवायला दे म्हणून. नाही तेव्हा कसं नाही होतं, तेव्हा आपल्याला माहिती आहे की आपल्या कॅपॅसिटीच्या वरती चाललंय सर्व. हा आणि अशी पण कंडिशन होऊ शकते की हेल्पर्स येणार नाही. तर आपल्याला हा बिझनेस जर रन करायचा असेल, बघा हा बिझनेस बंद नाही होणार कारण आम्ही हाय स्ट्रॉंग. बरोबर. पण जास्त पण दमून चालणार नाही. 8 थाल्या म्हणजे 8 वरती खाली करणं इझी नाही. 8 थाल्याच नाही, मग परत त्याच्या पाण्याची बॉटल, पाणी, ग्लास, काय कमी पडला, परत आमरस काय त्यांना लागलं पाहिजे, तर. चमचे पाहिजे, नंतर माउथ फ्रेशनर पाहिजे किंवा XYZ पाहिजे, तर ते पॉसिबल होणार नाही. तर सुरुवातीला बघा मी सेटअप करायच्या अगोदर तुम्हाला बघा आयडिया कशी माइंडमध्ये रन करते. अशी सुद्धा लावू शकतो आणि आपण असं सुद्धा लावू असं शकतो. पण लावू शकतो. आणि जरा इथे असतं ना तर इथे बसायला पण टिपॉईनी खाली इथे पण बसले असते. बसले असते. तर सुरुवातीला काय करूया, जे सेम आहे ना ते हिरवेवाले ते आता उघडूया. आणि पहिला आम्ही कोणाला बसवणारा माहितीये काय? काजलला. काजल आतमध्ये काय करते माहितीये काय? स्लो बोलते. काजल काय करते, आली चहा आणि चिवडा खाते. तिला बोला ऍपल खा, नाही आमच्याकडे ऍपल खाणं म्हणजे गुन्हा, पाप. तुम्हाला पोटात दुखेल ऍपल खाल्ल्यावरती. चाय चिवडा खाल्ल्यावर काय नाही, म्हणून मला चहाचा नशा नाहीये. चहा कॉफी मला नाही मी पियतच नाही आणि आवडत पण नाही मला. असे किती आपले सबस्क्रायबर मधले फॅमिली मधले आहेत जे चहा कॉफी पियत नाही माझ्यासारखी. म्हणजे पियत म्हणजे असं वाटलं तर पिऊ शकतो, पण असं पाहिजेच असं नाहीये. ठीक आहे, आता सिटिंग घेऊ. ही कम्फर्टेबल सिटिंग होईल ना काजल? मग हे तिकडे ढकलूया, ढकलू तसं, म्हणजे स्पेस मॅनेजमेंट बघूया कसं होत आहे का. आणि बाकी तशा खुर्च्या आहेच त्याच्यात. नंबर इथे राहू दे, खुर्ची नंबर 1. बाकी खुर्ची पण ब्राऊन नाही आपले, हे सगळे खुर्च्या 2, 3. ठीक आहे, आणि 3 हे बघा हे ब्राऊन असं राहू दे आणि तिथे 3. हे अरेंजमेंट चांगलं झालं, मग टेन्शनच नाही. म्हणजे आम्हाला पण इकडून आमचा पहिला कन्सर्न काय होता माहितीये काय? बस मध्ये बस. पहिला कन्सर्न काय होता आमचं की इथून जागा झाली पाहिजे जायला, इन केस अजून माणसं वाढली. ठीक आहे, तर इकडे ऍडजस्ट करून घेऊ शकतो. अजून माणसं वाढली तर अजून एक टेबल लावायचं. ट्विन 1 असो, ट्विन 2 असो, सिल्वर असो, गोल्ड असो, सर्वांना तिथे जेवायला. बघा ठीक आहे, आणि आम्हाला तिथून जायला पण जागा आहे. हे बघा मस्त, क्या बात आहे. वा बघा कशी वाटली काजलचा आला चहा फरसा. मॅडम 10 रुपयाची चहा, 15 रुपयाचा चिवडा. बरोबर, 10 रुपयाचा चिवडा थोडा आहे ना? थोडा आहे. मॅडम खा. एक बिर्याणी. काय चालू आहे इकडे? उपवास चालू आहेत ना? आमच्या समोर हलवे बनले. आमच्या समोर काय काय बनलं मम्मी? पापलेट, हलवे, सुरमई, कोलंबी. पण काय खाल्लं आपण? व्हेज. वास पण नाही घेतला आम्ही, माहितीये का? आम्ही नाक बंद करून उभे राहायचो तिकडे जेवण बनवायला आणि वाढायला पण. खाणारी माणसं. हा, किती टेम्पटिंग, किती कंट्रोल पण करणार, कारण सेल्फ कंट्रोल माझ्याकडे खूप आहे. पण तुम्हाला माहिती असेल मम्मीला आणि काजल एक गोष्टीमध्ये मार खातात आहेत, गिफ्ट ओपनिंग मध्ये. आता एक गिफ्ट आणून इकडे ठेवायचं आणि ओपन नाही करायचं असं नाही. आणि त्यासोबत तुम्हाला अजून एक दाखवतो. आपले वरचे गेस्ट आले होते ना, त्यांनी आम्हाला केक दिला आहे खायला. अर्धा केक त्यांनी घेतला, अर्धा केक आपल्याला दिलेला आहे. चल इथे बसून खाऊया. हे क्रिसमसचा गिफ्ट दिला होता त्यांनी, मॅरी क्रिसमस दिलं. हे बघ, मॅरी क्रिसमस दिला होता. काजल पाहिजे केक? कसं वाटतं बसून आम्ही इथे? मस्त वाटतंय, हॉटेलात बसल्यासारखं. हो, आणि स्पार्टून सिटिंग बघा प्रॉपरली, एकदम किती मस्त वाटते बघा, एकदम छान. वा वा वा. चला, आपला न्यू अरेंजमेंट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आता जेवण सर्व इथे वाढलं जाईल. माणसं आपली येतील, इथे पण वेटिंग करतील बघ बाहेर. लाईट ऑन करून दाखवतो. इथे वेटिंग करू शकतात, इथे बसतील आपले आणि मग नंतर आतमध्ये येतील. कसं वाटलं काजल आयडिया? हे असंच ठेवला तरी चालेल, बरोबर आहे ना? मग उचल आणि काढू नको मग, आणि मग सर्व वरती नाश्त्याला पण येतील. बरोबर आहे. तर कसं वाटलं बघा. नंतर जसं आपण आले तरी पण चालेल. हो, सकाळचा नाश्ता पण इथेच द्यायचा काजल, कारण नाश्त्यापासून जी गडबड सुरू असते आणि वरती जायपर्यंत चहा थंड होते. कधी कधी चहा समजा थर्मसमध्ये ठीक राहिली तर कधी घावणे थंड होतात, पोहे थंड होतात. इथे या, तुम्ही बसा
आणि खायला घ्या. गार हवेशीर ते पटकन वरती थंड होतं. बरोबर आहे.